नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल मराठी ब्लॉगर कांजनवर. सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. आता मला इथे एक सांगाल तुम्ही की माझी काय चुकी झालेली आहे समोर. कारण आता मी काय केलं होतं, साय जमा केलेली होती दरवेळेला जशी करते तशी, तर साय जमा केली आणि ती साय खूप सारी जमा झाल्यानंतर मग मी त्या सायला बाहेर काढून ठेवलं फ्रीजच्या आणि त्यामध्ये मी दही टाकलं. तर ते दही टाकून मी रात्रभर तसंच ठेवून दिलं. मग सकाळी उठून मी काय केलं की हे असं ब्लेंडरनी फिरवून घेतलं. ब्लेंडरनी फिरवताना बिलकुलच त्याचं जे लोणी आहे ते वर यायचं नाही. म्हणजे किती वेळ मी ट्राय केलं की लोणी येईल वर येईल वर. मग मी काय केलं, त्यामध्ये थंड पाणी घातलं. मग थंड पाण्याने सुद्धा किती वेळपर्यंत लोणी बाहेर आलंच नाही. मग म्हटलं आता तसंच राहू देते, म्हणजे आता थंड पाणी घातल्यानंतर मग गरम पाणी घातलं तर काही फायदा होणार नाही, म्हणून मी तसंच राहू दिलं. मग काय केलं, एक दिवस आणखी तसंच राहू दिलं. मग दुसऱ्या दिवशी मी गरम पाणी घातलं, म्हणजे जसं तुम्ही सांगितलं होतं एकदा मला की गरम पाणी घातल्याने सुद्धा लोणी वर येते. तर हे लोणी आपलं गरम पाणी घातल्यानंतर सुद्धा वर आलं नाही. तर मग आता हे जे फिरवलेलं होतं मी असंच असंच मला झाडात टाकून द्यावं लागलं, म्हणजे याचं लोणी बिलकुलच निघालं नाही. आणि इतक्या दिवसाची जी साय माझी जमा झालेली होती त्याचं जवळजवळ अर्धा ते पाऊण किलो माझं तूप निघालं असतं, ते पूर्ण वाया गेलं. तर आता काय माझं चुकलेलं आहे हे मला सांगाल आता कॉमेंट सेक्शनमध्ये, कारण मी तर तुम्हाला सांगितलं की मी काय काय केलं म्हणून. चला, असो पूर्ण परिवार दिवाळीसारखा एकत्र आलेला आहे. मेहूला घेऊन कल्याणीसुद्धा आलेली होती. तर तुम्हाला मी सांगितलं होतं ना की कल्याणी सॅटर्डे संडे बघून येणार आहे आणि पूर्ण रात्रभर वगैरे थांबणार आहे म्हणून. तर सगळेजण आलेलेच होते, तर कल्याणी पण मेहूला घेऊन आलेली होती आणि मुन्ना तिथे एकटाच होता ना. फक्त मुन्नाची कमी होती इथे आणि मुन्ना एकटा असल्यामुळे तो इतका कसं तरी करत होता, तिकडनं व्हिडिओ कॉल वगैरे करून आम्हाला बघत होता आणि इतकं त्याला वाईट वाटत होतं की मीच नाही आहे तिथे, मी माझीच कमी आहे फक्त म्हणून. आणि तुम्हाला माहिती आहे की आम्ही सगळेजण भेटलो की किती मजा करतो, किती मस्ती करतो आम्ही, म्हणजे खूप चांगला टाईम आमचा स्पेंड होतो. पण तो आता दिवाळीला होणार आहे, दिवाळीचे ब्लॉग्स तर तुम्ही बघालच. दिवाळीच्या आधी जर जाणं झालं माझं, हां महालक्ष्मींना वगैरे जाणं होईल बहुतेक, तर कारण यावेळेला महालक्ष्मी आमच्या घरी, म्हणजे काय होत असतं की प्रत्येक वेळेला आईकडे महालक्ष्मी असतात, माझ्याकडे महालक्ष्मी असतात त्यावेळेला, तर मी महालक्ष्मींना जाऊ शकत नाही त्यावेळेला. पण यावर्षी मोठ्या बाबांची डेथ झाल्यामुळे महालक्ष्मी तेव्हा त्यांना बसवता आल्या नाही, तर मग आता कोणता तरी एक दिवस आणखी बघतील ते आणि तेव्हा बसवतील. तिथे माझा नाश्ता बनवणं सुरू होतं. आज पण नाश्त्यामध्ये पोहेच बनवले होते. आणि हा दुसरा दिवस आहे. आदल्या दिवशी तर म्हणजे जेव्हा कल्याणी आली ना, त्या दिवशी तर मी काही शूट करू शकले नाही. कल्याणी आली आणि नंतर मग आमच्या गप्पा गोष्टी आणि खूप आम्ही मस्ती मजा. जर दीपालीने शूट केलं असेल तर दीपालीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच, पण मी तर बिलकुलच शूट नाही करू शकले. आता हे नेक्स्ट डे आहे. सकाळी ब्रेकफास्ट बनवलं होतं, आजही पोहा, म्हणजे कालही पोहाच बनवलं होतं, आजही पोहाच बनवला. कारण काय होते की उपमा कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, पोहे कसे आहे की सगळ्यांना आवडतात, म्हणून मग पोहेच बनवले आणि पोहे सगळ्यांना आता नाश्त्याला देऊन देते. आणि मग आता यांची तयारी पण झालेली आहे, म्हणजे तयारी करतच आहेत सगळेजणं. तुम्ही आता बघितलंस की तयारी सगळेजणं करत आहेत निघायची. त्यांना निघायचं पण आहे अकोटला जाण्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा काय करतील की कल्याणीच्या माहेरी जातील, त्यांची भेट घेतील आणि नंतर मग अकोटला जाण्यासाठी निघतील. आणि कोणीतरी म्हटलं होतं मिनलनीच आय थिंक मुऱ्याला ये म्हणून, आणि आमचं पण विचार होता मुऱ्याला यायचा, मुऱ्याच्या देवीला यायचा. पण बघू आता, आता नवरात्राच्या त्या ह्या 9 दिवसामध्ये जर मुऱ्याला येणं झालं तर मुऱ्याला येऊ. आणि आपल्या पिंगळा देवीच्या गडावर पण जायचं होतं तर ते पण नाही झालं कल्याणीचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे. तर ह्या गोष्टी आमच्या झालेल्या होत्या, नाहीतर आमचं ठरलेलं होतं की आम्ही गडावर पण जाऊ पिंगळा देवीच्या आणि मुऱ्याला पण जाऊ म्हणून. बघू आता कसं होते तर पुढचं पुढे. इकडे बघ ना ए पिल्लू, इकडे इकडे बाय. येते ना तिला गरबा. जय जय करा, जय जय आत्याच्या मामाच्या पप्पा. नमस्कार. थांब
दूर चलली का कोणी गाव चलली तू यस कोणी हां तिने म्हणते की आई ने म्हणते दादीच्या गावाला हो मी आई त्या घरी चलली तू दादीच्या गावाला चलली का तू आसमा सोबतच येत आहे ना मी दादीच्या गावाला चलली का बेटा कशी करते यार दिन